घोरणं बंद होऊ शकतं का? प्रत्येक गोष्टीला उपचार आहेत. ब्लड प्रेशरच्या गोळ्या बंद होऊ शकतात. मी सांगतोय का तुम्हाला की बेसिक काय आहे की कारण शोधा आणि कारणाचा नायनाट करा. श्वासनलिका अरुंद झाल्यामुळं घरघरणं सुरू होतं रात्री. ह्याचा परिणाम काय होतो, पुरेसा ऑक्सिजन आत जात नाही, मेंदूला ऑक्सिजन कमी मिळतो आणि मेंदूला ऑक्सिजन कमी झाला की मग त्याला त्रास सुरू होतो. दिवसभरात त्याला पेंग येते. घोरणं कधी बंद होऊ शकेल, जर तुम्ही वजन आटोक्यात ठेवलं. म्हणजे उंचीनुसार वजन असतं, वयानुसार नसतं. तुमचं वजन आवश्यक आहे ते 60 किलो आणि तुमचं वजन 90 असेल, मी वाटेल ते खाणार, मी व्यायाम करणार नाही, मी तुमचं ऐकणार नाही, मला डॉक्टर बरं करा. 90 वरून 60 वर यायची तयारी असेल तर घोरणं बंद होतं.